नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? मजेत राहा, निवांत राहा, अभ्यास करत राहा. सो 11th ॲडमिशन CETचे आपण क्वेश्चन बघतोय, प्रॅक्टिस क्वेश्चन बघतोय सायन्स 130. ओके, या आधीचे 50 क्वेश्चन्स आपले सोडून झालेले आहेत. आता यानंतरचे क्वेश्चन्स आपण बघूयात. बघा, इकडे क्वेश्चन्स तुम्हाला दिसतात, व्यवस्थित बघा. आणि ज्यावेळी मी ऑप्शन सांगेल त्यावेळी तुमच्याकडे लिहून घेतले तरी चालतील ते क्वेश्चन. सो 50 क्वेश्चन झालेले आहेत. आता 51वा क्वेश्चन बघूयात. विच ऑफ द फॉलोइंग सबस्टन्स कॉन्ट्रॅक्ट्स ऑन हिटिंग? खालीलपैकी कोणता सबस्टन्स हिटिंग केल्यानंतर कॉन्ट्रॅक्ट होतो? ओके, सो जेन्युअनली तुम्हाला माहिती आहे, इन जनरल जेव्हा आपण एखाद्या सबस्टन्सला हिट करतो तेव्हा तो काय होतो, तो एक्सपांड होतो. ओके, त्याची लेंथ वाढते का? तर हिटिंग केल्यानंतर त्याचं जे व्हॉल्यूम असतं ते वाढतं. ठीक आहे, त्यामुळे तो एक्सपांड होतो. पण असा कोणता सबस्टन्स आहे जो हिटिंग केल्यानंतर कॉन्ट्रॅक्ट होतो? ओके, तर त्याने ऑप्शन दिलेत ल्युकवॉर्म वॉटर, म्हणजे साधारणतः कोमट असं पाणी, देन आईस, आयर्न अँड मर्क्युरी. ओके, सो आयर्न अँड मर्क्युरी हे मेटल आहेत, यांना हीट मिळाली की ते एक्सपांड होतात नॉर्मली. मग आईस एक राहिला. ठीक आहे, सो आईसचं माहिती आहे तुम्हाला कॅरेक्टर, किंवा पाण्याचं कॅरेक्टर माहिती आहे, एनोमलस बिहेवियर आपल्याला माहिती आहे की पाणी हे साधारणतः 0 ते 4 या तापमानापर्यंत जर तुम्ही तापवलं, बघा पाणी, मग पाणी 0 डिग्री सेल्सिअसला म्हणजे आईस फॉर्ममध्ये असतं, बरोबर. सो आईसला सपोज तुम्ही हीट केलं अप टू 4 डिग्री सेल्सिअस, तर त्याचं जे काय आपण एक्सपान्शन म्हणू ते होत नाही, तर तो कॉन्ट्रॅक्ट होतो. कळालं? समजतंय? सो थोडक्यात काय, तर 4 डिग्रीच्या खाली सपोज असं म्हणू की जो आईस आहे, आईस, ओके, तो काय होतो, ॲक्च्युली एक्सपांड होतो. ठीक आहे, सॉरी एक्सपांड नव्हे, कॉन्ट्रॅक्ट होतो. कळतंय का? ठीक आहे, सो आईस ऑलरेडी एक्सपांडेड फॉर्ममधला असतो. म्हणजे तुम्ही 4 डिग्रीच्या खाली जर तापमान आणलं, म्हणजे 4 डिग्री सेल्सिअस टू 0 पर्यंत जर तापमान आणलं, तर तो काय होणार आहे, तो एक्सपांड होणार आहे. म्हणजे टेम्परेचर कमी केलं. इकडे बघा, सपोज हे तुमचं 4 डिग्री सेल्सिअस आहे आणि हे तुमचं 0 डिग्री सेल्सिअस आहे. टेम्परेचर काय झालं, इथं कमी झालं, टेम्परेचर कमी झालं. सो इथं आईस आहे, बरोबर, इथं आईस फॉर्म आहे आणि इथं वॉटर फॉर्म आहे, त्याचा वॉटर स्टेट आहे, लिक्विड स्टेट आहे. ठीक आहे, सो 4 ते 0 पर्यंत जेव्हा आणता तेव्हा बघा टेम्परेचर कमी झालं की काय व्हायला पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट व्हायला पाहिजे, पण उलटं होतं. हा होतो एक्सपांड. ओके, याचा होतो एक्सपान्शन, म्हणजे आईसची जी काय व्हॉल्यूम आहे ते वाढतं. ठीक आहे, व्हॉल्यूम वाढतं आणि त्याची डेन्सिटी कमी होते. आणखी एक दुसरी गोष्ट, सपोज आईसला मी तापवलं, बरोबर, आईसला काय तापवलं, तर तो एक्सपांड व्हायच्या ऐवजी काय होणार आहे, कॉन्ट्रॅक्ट. कळालं? आणि सपोज असं बॉटमला आला तर ते काय होणार आहे, एक्सपांड. सो आईस हे ऑप्शन त्यातलं करेक्ट आहे, ऑप्शन बी. सो 51चं इथं सपोज लिहितो मी, 51ला बी. ओके, पुढे नेक्स्ट सी 52. If a pressure increases the melting point of a substance, if the pressure increases the melting point of a substance. ओके, सपोज बघा ह्यांनी काय क्वेश्चन विचारलाय, एक सबस्टन्स आहे, सपोज त्याची काहीतरी मॉलिक्यूल असतील, बरोबर. आता सपोज तुम्ही त्याच्यावरचं प्रेशर वाढवलं, याच्यावर असं प्रेशर क्रिएट केलं, तर ते काय होणार आहेत, कॉम्पॅक्ट होणार आहेत. हे मॉलिक्यूल काय होणार आहेत, हे सपोज प्रेशर वाढवल्यानंतर हे मॉलिक्यूल असे एवढ्या कॉम्पॅक्ट स्पेसमध्ये दाबले जातील असे, बरोबर. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला बघा मेल्टिंग पॉईंट म्हणजे काय असतो, ज्या पॉईंटला, ज्या टेम्परेचरला त्याचं एक्सपान्शन, हे मॉलिक्यूल लांब लांब जाऊन त्याचं कन्व्हर्जन लिक्विड स्टेटमध्ये होतं, बरोबर. सो जेव्हा तुम्ही प्रेशर अप्लाय कराल तेव्हा ऑब्विसली तुम्हाला याला या मॉलिक्युल्सना लांब लांब पाठवायला किंवा याला मेल्ट करायला जास्त हीट द्यावी लागणार आहे. ओके, सो फॉर एनी अदर सबस्टन्स जर तुम्ही प्रेशर त्याचं नॉर्मल त्या सबस्टन्सवर प्रेशर दिलं तर त्याचा मेल्टिंग पॉईंट इन्क्रीज होतो. पण इथं आता सबस्टन्स दिलं नाही, पण तुम्ही एनी अदर सबस्टन्सपेक्षा तुम्ही वॉटर आणि आईसचं शिकलाय जास्त तुम्ही त्या तुमच्या हीट या चॅप्टरमध्ये. ओके, सो ॲक्च्युली आईससाठी उलटं असतं. सपोज हा आईस आहे, ओके, आईस क्यूब आहे, आणि याच्यावर तुम्ही असं दाब दिला, प्रेशर दिलं, तर याचं मेल्टिंग आहे ते पटकन होतो, तो पटकन वितळतो. ओके, तो काय होतो, पटकन वितळतो. लक्षात ठेवा, तुम्ही आईस क्यूब असं हातात दाबून धरा, बघा तुम्हाला वाटेल की ते हाताची, तुमच्या तळहाताची हीट असेल, पण तसं नाही, तर ॲक्च्युली तिथं प्रेशरचं सुद्धा रिलेशन आहे. सो आईस क्यूबला काय होतं बघा, फॉर एनी अदर सबस्टन्स इफ प्रेशर increases, okay, so it will increase its melting point also increases. Okay, but for आईसला काय होतं, किंवा आईससाठी काय होतं, सपोज प्रेशर इन्क्रीज केलं, ओके, सो मेल्टिंग पॉईंट त्याचा डिक्रीज होतो. मेल्टिंग पॉईंट काय होतं, त्याचा डिक्रीज होतो. ओके, सो ॲक्च्युली तर दोन्ही ऑप्शन असणार आहेत.
बी आणि डी. फॉर आईससाठी विचारलं तर तुम्हाला ते डिक्रीज लिहावं लागेल. फॉर एनी अदर सबस्टन्स विचारलं तर तुम्हाला ते इन्क्रीज. ओके ठीक. सो इथं फक्त मेल्टिंग पॉईंट ऑफ अ सबस्टन्स असं म्हटलंय ना. सो आपला ऑप्शन सी आहे करेक्ट इथं. मात्र आईससाठी विचारलं तुम्हाला क्वेश्चनमध्ये आईससाठी विचारलं तर मात्र डिक्रीज बी ऑप्शन लिहावं लागेल. ठीक आहे. नेक्स्ट C53. The vapor content in the air is measured by. Vapor content in the air is measured by. ओके. सो हवेतला वेपर कंटेंट आहे तो नॉर्मली कशा थ्रू मेजर करतो आपण किंवा कोणत्या फॉर्म्युलाने मेजर करतात, कोणत्या टर्मने मेजर करतो. सो रिलेटिव्ह ह्युमिडिटी दिला. रिलेटिव्ह ह्युमिडिटी तर नाही आहे ॲक्च्युली. रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणजे माहिती आहे पर्सेंटेज असतं. ते पर्सेंटेज कशाचं असतं तर अमाऊंट ऑफ वॉटर वेपर इन अ गिवन व्हॉल्यूम एनी व्हॉल्यूम ऑफ एअर डिवायडेड बाय अमाऊंट ऑफ वॉटर वेपर रिक्वायर्ड टू सॅच्युरेट दी दॅट एअर. ओके. तर त्या हवेला सॅच्युरेट बनवण्यासाठी मॉइश्चर 100% किंवा आपण त्याला असं म्हणतो की त्याच्यातून ड्रॉपलेट तयार होतील एवढं त्या हवेला बनवण्यापर्यंत आणखी की जी काय नॉर्मल ड्राय एअर असेल त्याच्यातलं वॉटर वेपर या दोघांचा रेशो इंटू त्याला 100 केलं की तुम्हाला रिलेटिव्ह ह्युमिडिटी मिळते. पर्सेंटेजमध्ये असते ती. सो हा नाही ड्यू पॉईंट म्हणजे माहिती आहे असा पॉईंट ज्याला वॉटर पूर्ण सॅच्युरेट होते आणि एअर पूर्ण सॅच्युरेट होते आणि त्यातलं जे वॉटर कंटेंट असेल त्याचे ड्रॉपलेट बनतात, लिक्विड ड्रॉपलेट. ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. सो दॅट इज द करेक्ट पॉईंट हिअर. सी पॉईंट आहे बघा. ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. ॲब्सोल्यूट तुमच्या पुस्तकामध्ये आहे तसं एक स्टेटमेंट काय तर टू मेजर दी वॉटर वेपर फिजिकली यू हॅव अ टर्म ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. ओके ठीक आहे. तुमच्याकडे एक टर्म असेल ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी. सो ॲब्सोल्यूट ह्युमिडिटी इज द करेक्ट आन्सर हिअर. Absolute humidity is nothing but a amount of water vapor present or amount of vapor content, water vapor content present in a unit mass of a air. Okay, that is what absolute humidity. So 53 चा ऑप्शन सी असणार. 53 ऑप्शन सी और 54. ठीक आहे. ह्युमिड अँड ड्राय नेचर ऑफ एअर डिपेंड्स ऑन. ह्युमिड अँड ड्राय नेचर ऑफ एअर डिपेंड्स ऑन. खालीलपैकी कशावर डिपेंड असेल. अमाऊंट ऑफ वेपर इन द एअर. ह्युमिड अँड ड्राय. ह्युमिड म्हणजे काय तर आर्द्र, त्याच्यात वॉटर वेपर थोडंसं जास्त आहे, वेपर कंटेंट जास्त आहे. आणि ड्राय म्हणजे एकदम कोरडी हवा. बरोबर. दमट म्हणतो, दमट. ह्युमिड म्हणजे दमट आणि ड्राय म्हणजे कोरडी. तर हे कशावर डिपेंडंट असतं. अमाऊंट ऑफ वेपर इन द एअर. अमाऊंट ऑफ वेपर टू मेक द एअर सॅच्युरेटेड. सगळ्यात पहिला अमाऊंट ऑफ वॉटर वेपर प्रेझेंट इन द एअर त्याच्यावर सुद्धा डिपेंडंट आहे. अमाऊंट ऑफ वेपर टू मेक द एअर सॅच्युरेटेड याच्यावर सुद्धा डिपेंडंट आहे. आणि टेम्परेचर ऑफ एअर याच्यावर सुद्धा डिपेंडंट आहे ॲक्च्युली ते. ओके. सो फक्त याच्यात 54चे दोन्ही ऑप्शन, तिन्ही ऑप्शन येणार. ए येईल, बी येईल, सी सुद्धा आहे करेक्ट. कळालं. डी फक्त नाही. व्हॉल्यूम ऑफ एअरवर ते डिपेंडंट नाही आहे. न वेपर इन एअर कंडेन्सेस टू फॉर्म. एअरमधले जे वेपर आहे ही जर कंडेन्सेट झाली, कंडेन्सेट म्हणजे त्याचं जर टेम्परेचर कमी आलं तर त्याचे लिक्विड ड्रॉपलेट होतात. ओके. तर खालीलपैकी काय बनेल. फॉग, स्नोफॉल, रेनफॉल, बी अँड सी. फॉग काय बनेल आपल्याला माहिती आहे. हिवाळ्यात काय म्हणतं फॉग ना, धुकं येतं. ठीक आहे. सो ऑप्शन ए करेक्ट आहे. फॉर 55 देर इज ऑप्शन ए. ओके. सो हिवाळ्यामध्ये माहिती आहे आपल्याला तापमान कमी असतं. सो त्यावेळी एअर पटकन सॅच्युरेट होते. ओके. किंवा एअरचं जे वॉटर वेपर कंटेंटचं जे पर्सेंटेज आहे किंवा जे लिमिट असतं ओके ते एक्सिड होतं आणि जी एक्सिड झालेली वॉटर कंटेंट आहे ते काय होतं लिक्विड ड्रॉपलेटमध्ये कन्वर्ट होतं. ठीक आहे. नेक्स्ट 55 झालं. 56. वेन द टेम्परेचर ऑफ वॉटर डिक्रीजेस बिलो 4 डिग्री सेल्सिअस इट्स व्हॉल्यूम. आता सांगितलं तसं पाण्याचं जर तापमान तुम्ही 4 डिग्री सेल्सिअस पासून कमी केलं, डिक्रीज केलं 0पर्यंत म्हणू आपण, 0 डिग्री सेल्सिअसपर्यंत, तर त्याचं जे व्हॉल्यूम आहे व्हॉल्यूम ते इन्क्रीज होतं. लक्षात घ्या. व्हॉल्यूम इन्क्रीज होतं म्हणजे जर आईस असतो ना आईस ओके त्याची डेन्सिटी कमी असते. ज्याचं व्हॉल्यूम जास्त ॲक्च्युली त्याची डेन्सिटी कमी, आईसची डेन्सिटी कमी असते. म्हणून आईस आहे ते बघा पाण्यावर असं तरंगतं, आईस क्यूब तरंगतात की नाही ग्लासमध्ये. आणखी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हॉल्यूम इन्क्रीज होतं. याचं साधारणतः एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं तर तुम्ही जर काटोकाट एकाची बॉटल भरून ठेवली फ्रीजरमध्ये तुमच्या तर ते फुटण्याचे चान्सेस जास्त असतात कारण की ते आईस असेल तो एक्सपांड होतो. एक्सपांड म्हणजेच काय त्याचं व्हॉल्यूम काय होतं इन्क्रीज होतं. लक्षात घ्या. टेम्परेचर जरी लोअर केलं तरी व्हॉल्यूम इन्क्रीज होतं. ओके. सो ऑप्शन कोणता करेक्ट असणार आहे इन्क्रीजेस. ऑप्शन बी. 56चं ऑप्शन बी. नो फॉर 57. ठीक आहे. नेक्स्ट. इन अ रिजन विथ अ कोल्ड क्लायमेट द aquatic animals कॅन सर्वाइव्ह ॲट 4 डिग्री सेल्सिअस बिकॉज. कोल्ड क्लायमेटमध्ये जिथं जास्त थंडी असते अशा रिजनमध्ये ॲक्वेटिक ॲनिमल्स हे 4 डिग्री सेल्सिअस पर्यंत सर्वाइव्ह असतात किंवा तिथं जे जे पाण्याचे साठे असतील ओके त्याच्या खाली बघितलं तर मग तुम्हाला माहिती आहे वर बर्फ असतो आणि त्याच्या खाली
तुमचे जे ॲक्वॅटिक ॲनिमल्स मासे वगैरे असतात, ठीक आहे. तर हे जगतात तिथं. का जगतात सांगा? एकतर माहिती आहे पाण्याचं हे ॲनिमल्स बिहेवियर, त्याच्यामुळं काय होतं तर जेव्हा हे 4 पासून 0 येतं तेव्हा आईस फॉर्मेशन होतं. सो वरचा जो लेअर असेल पाण्याचा त्याचं आईस तयार होईल, ओके. आणि आईसची डेन्सिटी कमी असल्यामुळे ते पाण्यावर फ्लोट होईल, ओके. सो त्याचं एक लेअर बनेल, थिक लेअर बनेल. आणि आईस हा एक इन्सुलेटर आहे, ओके. बॅड कंडक्टर आहे, बॅड कंडक्टर ऑफ हीट म्हणू शकतो. तो हीट इकडून तिकडं असं ट्रान्सफर करत नाही. सो ऑप्शन ए बरोबर आहे. देन ऑप्शन बी सुद्धा बरोबर आहे त्याचा. द हीट फ्रॉम वॉटर कॅनॉट ट्रान्सफर फ्रॉम टू द ॲटमॉस्फिअर. हां, आणखी त्याच्यावर एक बेड तयार त्या आईस बेड तयार झाल्यामुळे पाण्यावर काय होईल, पाण्यातली नंतरची जी काही हीट आहे ती बाहेर जाणार नाही, म्हणजे पाण्याचं जे काही लिक्विड फॉर्म आहे तो तसाच राहील. आणि ॲनिमल्स बिहेवियर हे सुद्धा मेन कारण आहे त्यांचं. सो ऑल ऑफ द अबव, ऑप्शन डी, ऑल ऑफ द अबव. नाउ नेक्स्ट सी 58. फ्रॉम द ऑप्शन गिवन बिलो द स्पेसिफिक हीट ऑफ डॅश डॅश इज मॅक्सिमम. खालीलपैकी कशाची स्पेसिफिक हीट मॅक्सिमम आहे? काय काय दिलं तुम्हाला? कॉपर, सिल्वर, आयर्न अँड मर्क्युरी. सो आयर्नची आहे, मला वाटतं आयर्नची किती आहे, समथिंग अबाउट 0.110 दॅट इज कॅलरी पर केजी डिग्री किंवा सॉरी कॅलरी पर ग्रॅम डिग्री सेल्सिअस, ओके, ठीक आहे. आयर्नची, लोखंड. त्यानंतर याची कॉपरची मे बी समथिंग अराउंड 0.95 आहे. सिल्वरची दॅट इज अराउंड 0.056 आहे. मर्क्युरीची HG म्हणतो फक्त इथं मी, HG आहे 0.033, ओके. कळलं? ठीक आहे. सो यातलं कशाची जास्त आहे? आयर्नची. सो ऑप्शन कोणता येणार? स्पेसिफिक हीट माहिती आहे ना, द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू राईज द टेम्परेचर ऑफ द युनिट मास ऑफ सबस्टन्स बाय 1 डिग्री सेल्सिअस. एका डिग्री सेल्सिअसनं जर एखाद्या सबस्टन्सचं तापमान वाढवायचं असेल, एका युनिट मासच्या सबस्टन्स, फॉर एक्झाम्पल 1 kg घेतला आपण कोणतंही, तर जेवढी हीट त्याला द्यावी लागते त्याला आपण स्पेसिफिक हीट असं म्हणतो. सो यातला ऑप्शन सी करेक्ट आहे. ऑप्शन सी, आयर्नची जास्त आहे बघा, ओके. आयर्न हा पटकन तापतो, लक्षात घ्या. नेक्स्ट आणखी काय काय? 58 नंतर 59. द आईस बॉल इज प्रिपेअर्ड फ्रॉम श्रेडेड आईस. अगेन दिस इज द एक्झाम्पल ऑफ आईस बॉल, ठीक. आता आईस बॉल म्हणजे जो बर्फाचा असा गोळा म्हणू आपण, तो बऱ्याच तुमचे जे ड्रिंक्स असतात त्याच्यात वगैरे टाकला जातो, ओके. तर तो गोळा कसा नॉर्मली तयार केला जातो, त्याच्यात तो जो आईस क्यूब असेल किंवा कोणताही आईस असेल तो काय केला जातो, एक हाफ हेमिस्फिअर म्हणू शकतो आपण, त्या हेमिस्फिअरमध्ये ठेवला जातो आणि वरून ते जे काय तुमचा मोल्ड असेल तो प्रेस केला जातो, ओके. आणि त्याच्यानंतर तो गोळा तयार होतो. त्याला आपण रेज्युलेशन असं म्हणतो नॉर्मली, ओके. सो रेज्युलेशन ऑप्शन सी आहे बघा. मेल्टिंग, कंडेन्सेशन, फ्रीजिंग वगैरे नाही, तर ऑप्शन सी 59चा ऑप्शन सी. रेज्युलेशन प्रक्रिया माहिती आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक हे पण माहीत असेल की सपोज एक आईस क्यूब असा ठेवला मी, सपोज एक टेबल आहे, या टेबलावर असा एक आईस क्यूब ठेवला आणि त्याला अशी एक मेटलची वायर घेतली, त्या वायरला इकडे एक वेट अप्लाय केला आणि इकडे एक वेट अप्लाय केलं, तर हळूहळू काय होतं, ही वायर खाली जाते, बरोबर. फॉर एक्झाम्पल ही अशी आली, खाली जाणार आहे त्या प्रेशरमुळे, ओके. आणि या प्रेशरमुळे खाली जात असताना हे जे वरचा आईस आहे ना, बरोबर, हे कट व्हायला पाहिजे, हा वेगळा व्हायला पाहिजे, पण तसं न होता तुम्हाला नंतर लक्षात येतं की ती वायर आहे ती त्या आईसमध्ये एम्बेड झालेली आहे. एम्बेड म्हणजे त्याच्या पूर्ण आरपार अशी गेलेली आहे आणि त्याच्या चारी बाजूनं किंवा ऑल साईड्सनं आईस तयार झालेला आहे किंवा आईस आहे, कळलं. म्हणजे आपण त्याला ड्रिल करून आतमध्ये वायर घातल्यासारखं ते दिसतं. तर हे सुद्धा एक रेझोल्युशनचंच एक्झाम्पल आहे. हे तुम्हाला आधी शिकवलेलं असेल किंवा तुम्ही शिकलेला आहात, ओके. ठीक आहे, मी जास्त आता तुम्हाला एक्सप्लेन करत नाही. 59. नेक्स्ट सी 60. द SI युनिट ऑफ स्पेसिफिक हीट. स्पेसिफिक हीटचं SI युनिट, ओके. सो ऑप्शन काय काय बघा. किलो कॅलरी, कॅलरी हे तर हीटचे युनिट आहेत, बरोबर. त्यानंतर कॅलरी पर ग्रॅम डिग्री हे त्याचं CGS युनिट आहे स्पेसिफिक हीटचं. आणि जूल पर केजी डिग्री सेल्सिअस हे त्याचं SI युनिट आहे. सो ऑप्शन डी करेक्ट आहे, जूल पर केजी डिग्री सेल्सिअस, लक्षात ठेवा. 61. This apparatus is used to study the anomalous behavior of water. Hope's apparatus. Calorimeter, joule, thermos, flux नाही, थर्मामीटर किंवा नाही, ओके. सो ऑप्शन सी 61चं ऑप्शन सी. होप्स ॲपॅरेटसनं आपण काय करतो तर anomalous behavior चेक करतो. नेक्स्ट डॅश हीट इज नेसेसरी टू राईज 1 kg ऑफ वॉटर फ्रॉम. सो एक स्पेसिफिक हीट दिला सर, एका kg वॉटरचं टेम्परेचर 1 डिग्री सेल्सिअस म्हणजे 14.5 to 15.5 डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढवण्यासाठी किती हीट लागेल आपल्याला, ओके. तर नॉर्मली ती 1
किलो कॅलरी एवढी हीट लागते. किती हीट लागते? 1 किलो कॅलरी एवढी हीट. पण ते काय दिलेलं नाही तुम्हाला. पण आपल्याला किलो कॅलरीज आणि जूलचं रिलेशन माहिती आहे. 1 कॅलरी इज इक्वल टू 4.18 जूल. 4.18 जूल. सो 1 किलो कॅलरी केलं मी सपोज. 1 किलो कॅलरी म्हणजे काय, तर याला 1000 ने गुणावं लागेल ना. केचा अर्थ असतो 10⁻3. सो किती झालं? 1000 किलो कॅलरी. सो इकडे पण 1000 ने गुणावं लागेल. 1000 ने गुणलं तर हे किती होईल सांगा मला? 4180. बरोबर ना. याला 1000 ने गुणलं तर डेसिमल पॉईंट हा 3 डिजिट इकडे सरकेल. सो हा ऑप्शन आहे. सो ऑप्शन ए करेक्ट आहे याचा. 62चा ऑप्शन ए. बरोबर. ठीक आहे. ऑप्शन बी 1 किलो जूल नाही आहे. त्यानंतर 1 कॅलरी पण नाही आणि 4180 कॅलरी पण नाही. ठीक आहे. सो ऑप्शन कोणता आहे? हा. सो याच्यावरून आपण काढू शकतो. नेक्स्ट C63. ड्यू टू डॅश डॅश पेन्सिल लुक्स बेंट इन द वॉटर इन द गिवन एक्सपेरिमेंट. ओके. तिथे तुम्हाला एक आकृती दिसत्या. तिथे तुम्हाला समजून येईल जी काय पेन्सिल आहे पाण्यामध्ये ती थोडीशी तुम्हाला बेंट दिसते. सो याला माहिती आपण याला म्हणतो रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. याला रिफ्रॅक्शन म्हणतात. रिफ्रॅक्शन ऑप्शन काय आहे? ए. रिफ्लेक्शन म्हणजे माहिती आहे. रिफ्लेक्शन म्हणजे काय होतं, तर लाईट रेज असतात त्या स्ट्राईक होऊन परत रिटर्न येतात पाठीमागं. ओके. रिफ्रॅक्शन म्हणजे काय, आरपार जाऊन त्यांची थोडीशी डायरेक्शन चेंज करतात. 64 तुम्हाला फिगर दिसते. आय इज इक्वल टू 40. आय म्हणजे काय असतो? अँगल ऑफ इन्सिडन्स. सपोज हा एक ग्लास स्लॅब असेल. सो दॅट विल बी दी अँगल ऑफ इन्सिडन्स. आणि हा असतो तो अँगल ऑफ इमर्जन्स असतो. अँगल ऑफ इन्सिडन्स हा अँगल ऑफ इमर्जन्स एवढाच असतो, लक्षात ठेवा. सो ईचं माप किती येईल? तेवढंच येईल, 40. ऑप्शन बी. 64ला पण तेवढंच येईल, ऑप्शन बी. किती वाजले? नेक्स्ट 65 बघा. द रे ऑफ लाईट स्ट्राइक्स द ग्लास स्लॅब ॲट अन अँगल ऑफ 40. सपोज हा एक ग्लास स्लॅब आहे. त्याला हे एक नॉर्मल आहे आणि हे रे ऑफ लाईट आहे. हा तुमचा अँगल ऑफ इन्सिडन्स. रे ऑफ लाईट स्ट्राइक्स द ग्लास स्लॅब ॲट अन अँगल ऑफ 40 विथ द सरफेस ऑफ स्लॅब. हा स्लॅबचा सरफेस आहे, तर हा अँगल आहे 40. ओके. देन द अँगल ऑफ इन्सिडन्स. सो अँगल ऑफ इन्सिडन्स किती असेल? 90 - 40. हा नॉर्मल म्हणजे 90 असतो. ओके. 90 - 40 इट विल बी 60. सो 65चा आन्सर काय येईल? ऑप्शन सी. ओके. 60 डिग्री. नाव वी सीन द सन इवन आफ्टर इट गोज बिलो द होरिझन. सो आपल्याला माहिती आहे सूर्य जरी डुबला म्हणतो आपण, ठीक आहे, किंवा त्याचा सूर्यास्त झाला तरी आपल्याला सूर्यास्त झाला याचा अर्थ म्हणजे सूर्य खाली जरी गेला होरिझनच्या, म्हणजे ही पृथ्वी आहे. ओके. तर इथं तुम्ही उभा आहेत, इथं असं काहीतरी उभा आहे. ओके. आणि हे तुमचं लाईन ऑफ विजन आहे. सूर्य जरी इथं असेल तरी तुम्हाला तो इथं दिसतो, इथं असं दिसतो. ओके. तो ऑलरेडी खाली आहे, समजतंय का? कळतंय ना? सो तुम्हाला तरी तो त्याचं दिसतं, कारण की त्याच्या रेज अशा त्या वॉटरमधून किंवा वॉटरमधून नाही, ॲटमॉस्फिअरमध्ये येताना काय होतात, अशा बेंड होतात रिफ्रॅक्शनमुळे. ओके. त्यामुळे तुमचं लाईन ऑफ विजन स्ट्रेट असल्यामुळे तुम्हाला ते सरळ दिसतं. सो याचं पण याचा आन्सर काय रे? 66 वी सी सन रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. ओके. सो याला आपण रिफ्रॅक्शन असंच म्हणतो. हे रिफ्रॅक्शनमुळेच असं बेंड झालेला अँगल. सो 66 दॅट विल बी ऑप्शन ए. नेक्स्ट 67. दिस इज द युनिट ऑफ रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सला युनिट नसतं. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काय? एक रेशो आहे वेलॉसिटी ऑफ लाईट इन वन मीडियम टू द वेलॉसिटी ऑफ लाईट इन अनदर मीडियम, ह्या दोघांचा रेशो. ओके. किंवा आपण म्हणू शकतो साइन आय डिवायडेड बाय साइन अँगल आर. ओके. अँगल ऑफ इन्सिडन्स, साइन अँगल ऑफ इन्सिडन्स आणि साइन अँगल ऑफ रिफ्रॅक्शन, या दोघांचा रेशो, याला पण आपण एन असं म्हणतो, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. ओके. सो रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हा रेशो असल्यामुळे काय होतं, त्याला युनिट नसतं, लक्षात ठेवा, युनिटलेस क्वांटिटी आहे. सो 67चा ऑप्शन डी. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हॅज नो युनिट. 67 हॅज ऑप्शन डी. नेक्स्ट 68. एन दिस इज द लॉ कॉल्ड एज द स्नेल्स. ओके. सो स्नेल लॉ, हा स्नेल लॉ आहे बघा, स्नेल लॉ. ठीक आहे. याला स्नेल्स लॉ म्हणतो आपण. काय ऑप्शन? साइन आय अपॉन साइन आर हा आपला लॉ आहे. साइन अँगल ऑफ इन्सिडन्स डिवायडेड बाय साइन अँगल ऑफ रिफ्रॅक्शन. सो इथं कोणता ऑप्शन आहे? डी ऑप्शन आहे. थोडासा फिरवून दिलेला आहे तुम्हाला. काय बघा, साइन इंटू साइन आय डिवायडेड बाय साइन इंटू साइन आर. साइन कॅन्सल होणार आहे इथं, लक्षात ठेवा. आय अपॉन आरच राहणार आहे. ठीक आहे. हे काहीतरी हे वेगळंच दिलं आहे, असू देत. साइन आर अपॉन साइन आय तर नसतो. साइन आर अपॉन ई पण नाही. साइन ई अपॉन साइन आर
हा सुद्धा होऊ शकतो तसा, पण ॲक्च्युली हा करेक्ट आहे. ठीक आहे. सो आपण ऑप्शन डी म्हणू शकतो 68ला, ऑप्शन डी. नेक्स्ट 69, द लाईट ऑफ डिफरंट कलर्स आर यूज्ड ॲट सिग्नल फॉर अ सेफ्टी ट्रान्सपोर्ट फ्रॉम दीज वेवलेंथ ऑफ रेड लाईट. हां, रेड लाईट वेवलेंथ माहीत पाहिजेत. सगळ्यात कमी जे असतं ते म्हणजे तुमचं व्हायलेटची वेवलेंथ असते ती साधारणतः अराउंड 350 to 400 म्हणून. ठीक आहे. सो व्हायलेट कलरची वेवलेंथ असते, लॅम्बडा असतो तो 400 नॅनोमीटर असतो. आणि रेड कलर हा जास्त दिसतो आपल्याला. ओके, म्हणून तो डेंजरसाठी जास्त वापरला जातो बघा. सो त्याचा हा लॅम्बडा आहे, म्हणजे वेवलेंथ त्याची असते जास्त 700 नॅनोमीटर. ओके, सो विच ऑप्शन इज करेक्ट? ऑप्शन डी फॉर 69. 69 ऑप्शन डी इज करेक्ट. नेक्स्ट सी 70, if the refractive index of air with respect to the glass is 2/3, what is the refractive index of glass with respect to air? Suppose refractive index of air, airचा refractive index with respect to glass असं विचारले त्याने. ओके, सो याचा फॉर्म्युला काय असणार आहे? velocity in the glass divided by velocity in air. ओके, तर हे किती दिलंय तुम्हाला? 2/3. आता याचा उलट करायला सांगितलंय. सो ग्लास विथ रिस्पेक्ट टू एअर असं विचारलं, सो याचं उलट होणार. ओके, सो ग्लासची वेलॉसिटी डिवाइडला जाणार, वेलॉसिटी इन ग्लास, आणि इकडे येणार वेलॉसिटी इन एअर. ओके, म्हणजे उलटा रेशो होणार 3/2. हे सिम्पल आहे, हे काय असं एक्सप्लेनेशन नाही दिलं तरी समजते तुम्हाला. सो 3/8 आहे, 2/3चं उलट 3/2. सो ऑप्शन बी, 70चं ऑप्शन बी. ओके, नाव 71. The process of separation of light into its component colors while passing through the medium is called dispersion. Okay, कोणत्याही सपोज प्रिझम मधून एखादी लाईट तुम्ही पास केली तर त्याचा 7 स्पेक्ट्रम होतात, त्याचं आपल्याला 7 कलर दिसतात. ओके, हा तुम्ही एक्सपेरिमेंट बघितला असेल, केला असेल. त्या फिनॉमिनाला डिस्पर्शन असं म्हणतात. VIBG YOR असे 7 कलर कळालं. किंवा मराठीमध्ये ताना पिही निपाजा, तांबडा पिवळा तांबडा नारंगी, ताना पिवळा हिरवा निळा पारवा जांभळा. ओके, असे कलर आहेत ते. किंवा VIBG YOR असे तुम्ही इंग्लिशमध्ये लक्षात ठेवू शकता. सो या फिनॉमिनाला आपण डिस्पर्शन असं म्हणतो, लक्षात ठेवा. सो 71चा ऑप्शन सी आहे. नेक्स्ट 72, द लाईट चेंजेस इट्स डायरेक्शन वेन गोइंग फ्रॉम वन ट्रान्सपरंट मीडियम टू द अनदर ट्रान्सपरंट मीडियम, दॅट इज कॉल्ड द रिफ्रॅक्शन. लाईट जेव्हा एका ट्रान्सपरंट मीडियम मधून, सपोज हा एक ग्लास आहे. ओके, इथून लाईट रे पास झाली, सपोज अशी पास झाली, तर ही काय करते? त्याचं डायरेक्शन चेंज करते. हे पास होते इथं अशी, बरोबर, पण ती काय करेल? एवढीशी डिस्प्लेस होते. ओके, कळतंय? तर त्यामुळं थोडक्यात डायरेक्शन चेंज झाल्यासारखं आपल्याला दिसतं. सो याला आपण काय म्हणतो? याला रिफ्रॅक्शन असं म्हणतो, लक्षात ठेवा. सो 72चा ऑप्शन बी येणार, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट. नाव 73. द रे ऑफ लाईट गेट रिफ्रॅक्टेड जस्ट while entering the lens. एखादी लेन्स आहे, सपोज ही अशी एक लेन्स आहे, कोणती लेन्स घ्या, त्या लेन्समध्ये मी एक रे पास केली तर त्याचं काय होईल सांगा? ओके, रिफ्रॅक्शन. पहिला इथं एक रिफ्रॅक्शन होईल असं, किंवा एक ग्लास लॅब बघू, ही एक लेन्सच आहे ना, इथून अशी लाईट रे पास केली मी, तर इथं रिफ्रॅक्शन होईल. पहिला इथं असं काहीतरी रिफ्रॅक्शन होईल, त्यानंतर इथं एक रिफ्रॅक्शन होईल. म्हणजे हे एकदा रिफ्रॅक्शन, हे दोनदा रिफ्रॅक्शन. सो किती वेळा रिफ्रॅक्शन होईल? 2 times. सो 73चा ऑप्शन आला बी. 73 ऑप्शन बी. नाव 74. द पॉइंट इनसाइड द लेन्स ऑन द प्रिन्सिपल ॲक्सिस थ्रू विच लाईट रेस पासेस विदाउट चेंजिंग देअर पाथ इज कॉल्ड. सो आपल्याला रिफ्रॅक्शन ऑफ लाईटचे काही रूल्स माहीत पाहिजेत. काय रूल आहेत बाबा एखाद्या लेन्समधून पास होताना? ओके, सपोज एक लेन्स घेतली मी, एक कॉन्केव्ह लेन्स घेऊयात, कॉन्व्हेक्स लेन्स घेऊयात. ही कॉन्व्हेक्स लेन्स आहे, हा प्रिन्सिपल ॲक्सिस आहे, हा त्याचा आपण हा म्हणतो काय म्हणतात त्याला? ऑप्टिकल सेंटर म्हणतात. त्यानंतर हा त्याचा सेंटर ऑफ कर्वेचर आहे, हा त्याचा फोकस पॉईंट 1 म्हणू, हा फोकस पॉईंट 2. ओके, सपोज एखादी रे ही पॅरलल असेल. ओके, सो त्याचं जे रिफ्रॅक्शन आहे ते फोकस पॉईंटमधून होतं. किंवा दुसरी म्हणजे एखादी रे सपोज फोकस पॉईंटमधून पास झाली. ओके, याची पास झाली तर त्याचं रिफ्रॅक्शन हे पॅरलल होतं प्रिन्सिपल ॲक्सिसला. आणि तिसरं म्हणजे सपोज एखादी रे ही ऑप्टिकल सेंटरमधून पास झाली तर त्याचं डायरेक्शन आहे ती चेंज होत नाही, किंवा त्याचा पाथ चेंज होत नाही. सो ऑप्शन इथं कोणता? द रे ऑफ लाईट गेट रिफ्रॅक्टेड, द पॉईंट इनसाइड द लेन्स. हा इनसाइड लेन्सला कोणता पॉईंट आहे? हा पी.
ऑप्टिकल सेंटर म्हणतो. त्याच्या थ्रू जर पास झाली तर ते पाथ चेंज करत नाही. सो ऑप्शन कोणता आहे? ऑप्टिकल सेंटर, ऑप्शन बी. ओके, नाव नेक्स्ट लास्ट क्वेश्चन फॉर दिस लेक्चर. सो किती वाजले? 75. बघा, व्हर्च्युअल इमेज इज फॉर्म इफ एन ऑब्जेक्ट इज प्लेस्ड. व्हर्च्युअल इमेज कधी तयार होते? आता ॲक्च्युली कॉन्केवला सगळ्याच इमेज ह्या व्हर्च्युअल असतात, पण कॉन्व्हेक्ससाठी एक पोझिशन आहे. हा प्रिन्सिपल फोकस आहे, हा तुमचा ऑप्टिकल सेंटर आहे, पी असेल, ओ असेल. ठीक आहे, हा तुमचा सेंटर ऑफ कर्वेचर आहे. जर ऑब्जेक्ट हा फोकस पॉईंट आणि ऑप्टिकल सेंटर याच्यामध्ये जर प्लेस केला तर तुम्हाला व्हर्च्युअल इमेज मिळते. म्हणजे ॲक्च्युअली लेन्स आहे, बरोबर. सो लेन्समधून सपोज जर हे पास झाले अशा दोन, तर त्याची इमेज लेन्समधून आपल्याला या बाजूला दिसते ना, त्याला आपण रिअल इमेज म्हणतो. ती जर इमेज तुम्हाला पाठीमागं दिसायला लागली, ही इकडे कुठेतरी दिसायला लागते अशी, ही अशी कुठेतरी इकडं दिसायला लागते. ओके, त्याच बाजूला दिसायला लागते, या बाजूला. ओके, सो याला आपण काय म्हणतो? याला आपण म्हणतो व्हर्च्युअल इमेज, आभासी प्रतिमा म्हणतो त्याला. सो ती जागा कोणती आहे? अशा बऱ्याच तुम्हाला पोझिशन आहेत, तुम्ही रेड डायग्राम ड्रॉ केले असतील. सो बिटवीन F1 अँड O. ओके, सो ऑप्शन तो कोणता आहे? डी. ठीक आहे, तर असे हे 25 क्वेश्चन होते. बाकीचे क्वेश्चन आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघूयात. असे आपण आपल्याला जेवढे मॅक्सिमम सोडवता येतील सायन्स विषयी तेवढे आपण सोडवूयात. ओके, तुम्ही सुद्धा अभ्यास करत राहा, नुसते हे क्वेश्चन प्रॅक्टिस करू नका. तर तुम्हाला रीड करायचे आहेत, तुमचे स्वतःचे सुद्धा क्वेश्चन फ्रेम करता आले पाहिजेत. ओके, ठीक आहे. काही डाऊट असेल तर तुम्ही मला विचारू शकता ग्रुपवर किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा तिथं कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ठीक आहे, तुर्तास धन्यवाद.